कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं विजना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मुंबई गोवा महामार्गावरील भोसले घाटात खडी वाहतूक करणारा डंपर टायर फुटल्याने उलटून अपघात झाला। ही घटना मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली। या अपघातात चालक सुदैवाने बचावलाय। पंदूर येथील विजय चोरगे यांच्या घराच्या पाठीमागे बांधून ठेवलेल्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करत आपले भक्ष्य बनवले। ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली। दरम्यान बिबट्याने हल्ला करत घराच्या पाठीमागे साखळदंडाने बांधण्यात आलेल्या कुत्र्याला आपले भक्ष्य बनवले। माणगाव खोऱ्यातील हळदीचे नेरूळ येथील श्रीकृष्ण राजाराम सावंत यांची 8 दिवसात 3 गुरे दगावली आहेत। त्यामुळे शेतकरी श्रीकृष्ण सावंत हवालदिल झालेत। ही गुरे चाऱ्यातून विषबाधा झाल्याने दगावली असल्याचा प्राथमिक अंदाज पशुधन अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय। कणकवली तालुक्यातील एका गावातील एका अल्पवयीन मुलीने फिनेल प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय। तिला अस्वस्थ वाटू लागल्याने कुटुंबियांनी तिला कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले। ही घटना मंगळवारी सायंकाळी घडली। मात्र त्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला यामागील कारण अद्याप अस्पष्ट आहे। चिपळूण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गाला लागून असलेल्या सवतसडा धबधबा येथे सोमवारी सापडलेल्या महिलेच्या मृतदेहाची ओळख पटली असून हा मृतदेह चिपळूण येथील परशुराम पायरवाडी येथील एका महिलेचा असल्याचे निष्पन्न झाले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।